स्वातिकालाकुसरमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। लॉंग मनी मंगळसूत्र बनवायचं आहे, त्यासाठी इथे आपल्याला पेंडंट लागणार आहे। तर हे रेड कलरचं पेंडंट आहे। इथे आपल्याला गोल्डन बीड्स लागणार आहेत, क्रिस्टल बीड्स लागणार आहेत, काची मणी लागणार आहे छोट्या साइज मधून, पट्ट्या लागणार आहेत आणि लाल मणी लागणार आहेत। तर इथे 3 पदरी दोरा आपण ओवून घेतलेला आहे, बघू शकता 3 पदर केलेले आहेत। तर इथे आपण 3 लाईनी करून घेतलेल्या आहेत, ब्लॅक क्रिस्टल मनीच्या, इकडे रेड क्रिस्टल मनीच्या। आणि बघू शकता की आपलं मंगळसूत्र हे किती छान असं वाटत आहे। आता इथे आपल्याला मागच्या साइडने काळे मणी टाकून घ्यायचे आहेत। तर या प्रकारे इथे आपण काळे मणी टाकून घेणार आहोत।
तर तुम्ही बघू शकता की आपलं रेड क्रिस्टल मनी मंगळसूत्र किंवा लॉंग क्रिस्टल मनी मंगळसूत्र हे तयार आहे। खूप छान झालेलं आहे। इथे तुम्हाला रेड क्रिस्टल मनी जर टाकायचे नसले तुम्ही इथे ब्लॅक पण टाकू शकता। धन्यवाद।